नमस्कार, मी जयश्री होम लाईफ प्लेसमध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण वडापाव बनवणार आहोत। त्याकरता मी इथे साहित्य घेतले आहे। इथे आपण 4 ते 5 मध्यम आकाराचे बटाटे उकळून घेतले आहे। तळण्यासाठी तेल, वाटीभर बेसन, चटणी आणि मसाला करता कोथिंबीर, आलं, हिरव्या मिरच्या, पुदिन्याची पानं, लसूण, कढीपत्ता, मीठ, लाल तिखट, हळद, सोडा, मोहरी आणि पाव। तर आता आपण मसाला तयार करूया। त्याकरता मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच इतका आलं घेतलं आहे। हे आपण बारीक वाटून घेतलं। चटणी करायची आहे, त्याकरता पण मी 7-8 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूणच्या पाकळ्या आणि आलं घेतलं आहे। पुदिना घालायचा आहे थोडा आणि चवीप्रमाणे मीठ। हे एकदम बारीक वाटून घेऊयात आपण। आता आपण मसाला तयार करायचा आहे, फोडणी द्यायची आहे मसाल्याला। तर इथे मी 1 मोठा चमचा भरून तेल घेतलं आहे। तेल तापलं का आपण त्यात मोहरी घालूया। कढीपत्ता घालायचा आणि मग आपण जो ओबडधोबड वाटून घेतलेला मसाला आहे तो घालायचा आणि तेलावर व्यवस्थित परतवून घेऊया। थोडं परतलं का आपण यात अर्धा चमचा हळद घालणार आहोत। तर हे व्यवस्थित तेलामध्ये परतून झालं का आपण गॅस बंद करून घेऊन ह्याला गार होऊ द्यायचं आहे। आता आपण इथे बेसन कालवून घ्यायचं आहे। तर मी इथे 1 वाटी बेसन घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा सोडा, हे सर्व घालून आपण थोडं पाणी घालून मिक्स करूया। खूप जास्त पातळ करायचं नाही आणि घट्ट पण नाही, म्हणून आपण हळूहळू थोडं पाणी घालायचं। हे मिक्स करून आपण एक 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे। तर 10 मिनिटाकरता ते बाजूला ठेवून तोवर आपण बटाटे मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये। तर मी इथे बटाटे कुस्करून घेतले, 2 चमचा मसाला घातला आपण तेलात परतून घेतलेला आणि चवीप्रमाणे मीठ घालूयात। मी इथे 3 बटाटेच घेतले फक्त। कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित कालवून घेऊयात आपण हे। तर हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे। आता मी याचे गोळे करून घेणार। आता आपण तळायला घ्यायचं आहे। तर तेल तापलं आहे, मी इथे हे गोळे आपण बेसनमध्ये घोळवून तळून घेऊया। मंद आचेवर आपण तळायची आहे वडे हे। तर हे
हे व्यवस्थित तळून झाले का आपण काढून घेऊयात. मी अशा प्रकारे सगळे वडे करून घेतले. आता आपण यात हिरव्या मिरच्या तळूयात वड्यासोबत खाण्याकरता. तर मी या हिरव्या मिरच्यांचे देठा काढल्या नाही आणि एक एक स्लिट मारून घेतली आहे मिरच्यांवर, म्हणजे तेलात घातल्यानंतर ते उडणार नाही. तर आपल्या मिरच्या पण तळून झाल्या. आता आपण लाल चटणीसाठी बारीक बारीक भजी काढून घ्यायची आहे तेलातून. तर ह्या अशा प्रकारे अगदी थोडंसं पातळ करून घेऊयात बेसन आणि तेलात सोडायचं. तर लाल चटणीमध्ये लसूणची जास्त चव येते, म्हणून मी इथे लसूण पण टाकले आहे सालीसकट. तर हे व्यवस्थित कुरकुरीत होईस्तोवर आपण तळून घेऊया. तर हे मी आता काढून घेते. आता आपण हे बारीक करायला घ्यायचं आहे गार झाल्यानंतर. तर ही आपली लाल चटणी तयार होणार. मी इथे एक मोठा चमचा भरून लाल तिखट घातलं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आता हे बारीक करून घेऊया. तर ही अशी आपली लाल चटणी तयार झाली आहे. तर हे आता आपलं सगळं रेडी झालं आहे. लाल चटणी, वडे, ही आपली लाल चटणी, हिरवी चटणी पुदिना आणि कोथिंबिरीची, मिरच्या तळून घेतल्या, त्याच्यावर मी मीठ घालून घेतलं आहे. तर आपण आता हे वडापाव रेडी करायचं आहे. तर मी इथे पावाला मधून कापून घेतलं आहे आणि त्यावर आता आपण एका साईडला हिरवी चटणी लावायची आणि एका बाजूला आपण लाल चटणी लावूयात आणि असा वडा ठेवून मिरचीसोबत सर्व करूया. तर व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.